जून महिन्याच्या उत्तरार्धामध्ये पावसाची सुरुवात होऊन जुलैपर्यंत वादळी वाऱ्यासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह अतिशय जोरदार पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता यंदाच्या या संवत्सर फळामध्ये आपल्याला सांगितलेली आहे। ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस असून एकूण संपूर्ण संवत्सराचा नक्षत्र योग पाहता नोव्हेंबर पर्यंत पाऊस पडेल आणि हे संपूर्ण पर्जन्यमान सर्वांच्या दृष्टीने समाधानकारक असेल असा विश्वास या नक्षत्र फळामध्ये वर्तवलेला आहे। बाजारभाव तेजी मंदी याचा जर आपण प्रामुख्याने विचार केला तर चैत्र वैशाख ज्येष्ठ या वर्षाच्या सुरुवातीलाच ही सुरुवातच बाजारभावामध्ये तेजीनं होईल। विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कॉम्प्युटर, फोन इत्यादी वस्तू या तेजीमध्ये असल्याचा या पंचांगामध्ये शक्यता सांगितलेली आहे। त्याचप्रमाणे सरकारी रोखे शेअर्स हे सुद्धा या दरम्यान तेजीमध्ये असतील। कडधान्य आणि धातू वेगवेगळ्या प्रकारचे हे सुद्धा या दरम्यान तेजीमध्ये असतील अशी शक्यता आहे। आषाढ श्रावण भाद्रपद या पुढील महिन्यामध्ये पितळ तांबे इत्यादी धातूंना मंदी जाणवेल आणि सोने चांदी यांचे भाव मात्र स्थिर राहतील